ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। प्रप्रथम जाऊन आवा मेगेल गुरु महाराजांगेले चरणारविंदाक नमस्कार कोरून तंगला आशीर्वाद मागून घेतस। तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत श्रील प्रभुपाद हंगेले चरणारविंदाक नमस्कार कोरून तंगला आशीर्वाद मागून घेतस। आणि अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्ले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक वंदन कोरून आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग भगवद्गीतेचे 18 अध्याय मुखांतर लभ्य जातस। आम्ही 18 अध्याय तो आजी एदे पळया इति म्हळ्यारी आमका 3 क्लास दिला 18 अध्याय करूक। कृष्णानं 17 अध्यायांतूची भगवद्गीतेचे तगेल संदेश मुक्ताय केला। दोन्ही अध्यायांतू फर्स्ट चॅप्टर कशी फील्ड प्रिपरेशन म्हणून येतं। अर्जुनानं तगेले मनस्थिती सांगेल कशी म्हणून सांगून ते ज्ञान प्राप्ती करका जाल्यारी ते फील्ड प्रिपरेशन एक जाव का ते प्रकार ते फर्स्ट चॅप्टर म्हणून येतं फाउंडेशन। सेकंड अध्यायांतू देव आपण कसं सांगू वत्ता आणि मुखारी म्हणून एक सार संग्रह रूपारी ते सांगतस। आता 17 अध्यायांतू देव कडेर सांगता अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं च यत् असद इत्युच्यते प्रेत्य असद इत्युच्यते पार्थ न च तत् प्रेत्य नोइह। म्हळ्यारी अर्जुना हे पार्थ अश्रद्धया अश्रद्धे श्रद्धे नत्तिले विश्वास नत्तिले श्रद्धे म्हळ्यारी श्रद्धा शब्द विश्वास कहे कृष्ण भक्ती कहिले सर्व कर्म कृत हय म्हणून चैतन्य चरितामृतांतू महाप्रभून सांगेलस। श्रद्धा शब्द विश्वास कहे श्रद्धे म्हळ्यारी विश्वासू आम्ही कसले करताना ते कृष्णावेर विश्वासू कृष्णान सांगेल हे गीत आम्ही वत्ताना ताजे प्रकार आम्ही जीवन शैली
आमगेले चलयताना त्या कृष्णा वयर विश्वासू कसं केले की कृष्ण भक्ती कैले, कृष्ण भक्ती आम्ही केल्यारी, कृष्णा प्रीती केल्यारी कसले आम्ही कर्म करताना कृष्णान संगीला वरी केली म्हण जाल्यारी आमगेल सर्व कर्म कृत है. आम्ही कसं सकड कर्मा फल केला त्या पुरा आमगेले नाश जावन आमक तो क्लीन प्युरिफाय करून तागे लोक आपण व्हरता म्हळ्यार ते विश्वास जावका. विश्वास नावे कसं जाता हुतम दत्तम तपस्तप्तम कृतम चयत. तू कसले करी हुत याग यज्ञ दत्त म्हळ्यार दान तप कसले करे कृतम चयत कसले केले ते असत म्हणून सांगता ती. ते असत ते असत जल्लेल देखून तक्का हे लोक जेवो नाही आम्ही मेल्ल नंतर आमका मुखार सुनो बियॉन्ड अवर डेथ ते थंय जाल्यार आमका सुख दिना म्हणून देव सांगता. हेची भगवद्गीते संदेश आम्ही कसं करता न्ही ते कृष्णा खुश जत्वे म्हणून पळो का. हाजेर तू कसं म्हळ्यार प्रति कर्म करताने आम्ही भगवत अर्पित जाऊन करका. याग जेवो यज्ञ जेवो कसले जेवो अशी करणी म्हणजे तका पारमार्थिक स्वरूप पारमार्थिक फल मेळना. पारमार्थिक फल म्हणल्यार परमनंट फल मेळना. मेळता कसले पुण्यक केलेले याग यज्ञ तप सकड केलेले सकडे चंग कर्म आमक सकडे ते पावन करता जाल्यार पारमार्थिक फल मेळना म्हणून देवांग सांगता. ते प्रकार आता अर्जुनान ओपास प्रश्न निमगोचे हे प्रश्नेचे उत्तर जावन देव हे 17 अध्याय ताणे तिन्नीचे अध्याय तुकून 17 अध्याय ते कसं सकड सांगला ते सकड वापस तो एक क्रोडीकरण रूपारी एक कन्क्लूजन म्हणतात ते कन्क्लूजन रूपारी सांगतास. अजर तू अर्जुनाक मना वचनी म्हणवे अर्जुना निमगोच कसं प्रश्न संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च हृषीकेश पृथक्केशी निषूदन. महाबाहो कृष्णाक निमगैतस अर्जुनो संन्यासस्य त्यागस्य तत्त्वमिच्छामि वेदितुं तात्विक जावनु माव मना कोरंगेवचक आशि करता इच्छी करता कसले संन्यासस्य आणि त्यागस्य संन्यासाचे आणि त्यागाचे तात्विक स्वरूप कसले म्हणून अंगा ऋषिकेशा केशी निषूदना म्हणून सांगून दोन्ही नाव रपयत सैतक म्हणल्यारी ऋषिकेश म्हणल्यारी ऋषिकेश सेवनम ऋषिका म्हणल्यारी अर्थू आमगेले इंद्रियाक अन्यक एक पद ते ऋषिकेश म्हणून ऋषिका ईश ऋषिका म्हळ्यार आमगेल इंद्रिय तज्जे ईश म्हळ्यार आमगेल इंद्रियाचे पुरा कंट्रोलर तो ऍक्च्युअल कंट्रोलर मेन मास्टर कंट्रोलर ते अर्जुना कळला. ते देखून ताणे सांगचे अर्जुना तागेल पुरा इंद्रिय पुरा चांग बटेन वर म्हणून ताका सूचने आणि केशी निषूदना. केशी म्हणलेले दैत्याक जीश मारला तो निषूदना जीश मारला हंगा ते केशी म्हळ्यार राक्षसाक अर्जुन तागेल डाऊटाक कंपेर करतस मिगेले ते डाऊट म्हळ्यार त्या राक्षसच नवे तक जीश मारी म्हणून अर्जुनान सांगचरतो. दोन पंथांगा दावाक विंगड विंगड नावार एको श्लोकांतू दोन्ही रीतीरी संबोधन करतस. संन्यासस्य आणि त्यागस्य संन्यासाचे आणि त्यागाचे तत्त्वमिच्छामि हांव तात्विक स्वरूप मना करून घेवचेका आशे करता म्हणताना देव हंगा सुरवेरी दोन्हीचे आणि तिन्नीचे श्लोकांतू कसं सांगता म्हळ्यार विद्वांसान पंडितान परत तांतांगेलो अभिप्राय कसं सांगला म्हणून सुरवेर सांगता दोन्हीचे आणि तिन्ही श्लोकांतू मागीर तो तागेलो अभिप्राय मे मतमिदम म्हणून सांगता.
मेगेल अभिप्राय सांगता म्हणून तागेल अभिप्राय आता सुरवेरचे दोन्ही श्लोकांचे आणि तिन्ही श्लोकांतो पंडित विचक्षणा हा विचक्षणा म्हणल्यारी विद्वांस बद्धशील जन पंडित आणि कसं सांगला काम्यानां कर्मणां कृष्ण संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणां दोन्ही श्लोकांत सांगता काम्यानां कर्मणां न्यासम काम्य कर्म पुरा न्यास न्यास म्हणल्यार संन्यास करचे काम्य कर्म पुरे कामन दवरून घेवन करची काम कर्मस पळय ते पुरा संन्यास नक्क म्हण दवरचे तक्का संन्यास म्हणटा ती आणि सर्व कर्म फल त्यागम पुरा कर्म करचे तज्जे फल त्याग करचे तक्का त्याग म्हणटा ती फल नक्का म्हण सांगून पुरा कर्म करचे पळय तक्क त्याग म्हणटा ती म्हणून प्राहुस त्यागम विचक्षणा पंडित सांगता ती आणि त्याजम दोषवदित्येके आणि कसं म्हणतात ती तांगेल 4 अभिप्राय पंडितांगेले त्याजम दोषवदित्येके कर्म प्राहुर मनीषिण यज्ञ दान तप कर्म न त्याजम इति चापरे त्याजम दोषवदित्येके ಕೆಲವು ಜನ ಸಂಗತಂತಿ त्याजम दोषवदित्येके कर्म प्राहुर मनीषिण कर्म दोषवदित्येके पूरा कर्म तंतु दोषस काही दोष बेरवून गेला तंतु कशी कशी केल्यारी कसले कसले दोषस एके भावनेंतू एका कर्तांतू एका क्रियेंतू कर्मांतू कसले दोष असता ते देखून पुराय कर्म त्याग करचे चांग मागीर हेच्या अपऱ्या विंगड जण कसं सांगता ती विंगड केलो विद्वांस यज्ञदान तप कर्म न त्याजमिति चापरे ಕೆಲವು ವಿಂಗಡ ಜನ ಸಕಡೆ ಸಂಗತಿ ಯಜ್ಞ ದಾನ ತಪ ते पुरा सोडूनच त्याग करूनच म्हणून सांगता अशी 4 अभिप्राय विद्वांसाले देव सांगता त्यांना 4 श्लोकांतू देव कसं सांगता म्हणल्यार त्याग 3 नमरस त्रिविधः संप्रकीर्तितः हे अर्जुना पुरुष व्याघ्र म्हणा पळयता ते अर्जुनाक 3 नमने त्यागस कसं सकडते म्हणून हांव तुका सांगता आता मेगेल अभिप्राय कसले निश्चित मतम उत्तम मेगेल अभिप्राय मे मतम मेगेल अभिप्राय कसं म्हणून हांव सांगता तुका म्हणून पंचाचे संचाचे श्लोकांतू देव त्यागा विशयांतू तागेले अभिप्राय सांगता हंगा एक आमी मना करून घेवका म्हणल्यार देव 3 अध्याय तुकून 17 अध्याय तायता कसं सांगला ते पुरात सांगतस ते देखून आमका 3 अध्याय तुकून 17 अध्याय तुकून ताई कसले मन आवचन की ऐकणी म्हणजे अंतू ऐकूचे मिळता आणि ते पुरा मन आवच्चू का आमका ना जाल्यार हे पुरे एक ಒಟ್ಟು पूर्ण एक अध्याय सांगला म्हणल्यार तितली शार्प करून घेवका आम्ही ब्रेन आता देव एकाच तुकून अध्याय तुकून संच अध्याय येताय कर्म विभाग म्हणता ती कर्म विभागांतू आम्ही कसा मना करून घेवचे बंधनांतू पळना तशी दावाल साक्षात्कार भगवंताल साक्षात्कार कर्म करून कशी करूयात म्हळ्यार तज्जे स्वरूप मेन एसेन्स कसले 6 अध्यायाचे फर्स्ट 6 अध्यायाचे कर्म विभाग हे मना करून घेवका कर्म करता करता आम्ही कशी कृष्णाक कशी कर्म करून कृष्णाक पावयत म्हळ्यार बंधनातून छुटकारा पावन दावाक मुक्ती पावन कशी भगवंताल साक्षात्कार करून तागे लोक पावयत म्हळ्यार मना करून घेवचे ते देव अंतू पंचाजनी संच श्लोकांत सांगता पळयंती कसं सांगता देव यज्ञदान तप कर्म न त्याज्यम कार्यमेव तत् यज्ञोतानम तपश्चैव पावनानि मनीषिणां देव सांगता यज्ञदान तप कर्म ये यज्ञ दान तप कर्मस नव्हे न त्याज्यम कार्यमेव तत् ते त्याग करचे गतीना कार्यमेव तत् ते कोर्का जल्ललेची इतेक म्हळ्यार यज्ञोदानम तपश्चैव पावनानि मनीषिणां हे सकड अंका साधकांक प्युरिफाय करता काय प्युरिफाय करची देखून ते त्याग करूनच ते सकड कोरका म्हणून सांगता देव एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च
कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमं एतान्यपि तु कर्माणि ये सगळं कर्म करताना संगम त्यक्त्वा फलानि च संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ पार्थ हे पुत्र तू पूरे कर्म करताना तज्जे कर्माणी कर्माणी म्हळ्यारी तज्जे फल इच्छी कोर का संगम त्यक्त्वा फलानि च तज्जे संग सोडी त्या फला इच्छी सोडी कशी कोर का कर्म कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमं दवाले मत दवाले ओपिनियन ते लास्ट आणि तज्जी तकड कसलेना स्टॅम्प गल्ला तज्जी तकड कसलेना ते देखून दवाल अभिप्राय कसले पुराय कर्म करी जलरी कर्म करताना ये तज्जे कर्मा फलाचे संग सोडी कर्तव्यानीति मे पार्थ कर्तव्य म्हणून करी मिगल ड्यूटी आहे कंचे कर्म जेवते निषिद्ध कर्मने कर्मांते विभाग 4 अध्याय का तुमक मना करून दिवनास पुरो संगेले स्पीकरान ते देखो न वर्ण शास्त्र विहित कर्म ते शास्त्र विहित कंचे करीतो ते करताना कर्तव्य बोध मिगेल कर्तव्य मिगेल ड्यूटी आहे तुमका पुंडलिक संताला काणी गोतस पुरो ताणे संत काही नाही शिलत ओढू जलरी तक गुरुन कसं सांगिले तगेला आनमाल सेवे करी म्हणून आनमाल सेवे करताना ताणे दांडीर वनांतू रुक्मिणी आणि विष्णू येता ते येऊन तक पळोया कितले चंद करून तो तगेला आनमाले सेवे करतस म्हणून पळोया म्हणून सांग तगेला दर्शन घेऊया म्हणून सांगून देवान येताना ते रष्टी घेवचे का तो कसं करता तो एक अम्माला आणि अन्नाला सेवे करत असता तेका ये जाऊची नक्का तोंदरी जाऊची नक्का म्हणून सांगून तिथल्या मिगेल कर्तव्य म्हणाल्या प्रकार करताना दावा आता येतो ते राब अत्यत्ता म्हणून सांगून एक इट्टीग काणू बाहेर घालता घराचे ते राब म्हणून देव तो इट्टीगे वेराबिल देखून तका विठ्ठलू म्हणून नाव येता पंढरापुरा विठ्ठलू हा तो यशी कोरन तक राखून रपता तिथले एक प्रामुख्यत कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमं दवालिय अभिप्राय कर्तव्य मेगेला म्हणून केल्यारी तक कसले दोषना आता चारीचे श्लोकांत दावान सांगेलस त्यागो हि पुरुष व्याघ्र त्रिविधः संप्रकीर्तितः 3 नमनाचे त्यागस म्हणून ते आता देव विवर्षितस नियतस्य तु संन्यास कर्मणो नोपपद्यते मोहातस्य परित्याग तामसः परिकीर्तितः कार्यमित् दुःखमित्येव यत्कर्म कायक्लेश भयाति चेत् स कृत्वा राजसं त्यागं नैव त्याग फलं लभेत आता देव हंगा त्यागाचे विश्लेषण दिवचे वत्ताना ये अंत मात्र आणि मुखार सुनो देव ज्ञान बुद्धी धृती कर्म मागेरे करता हे सगळं 3 नमुन्याचे विवरण दिता तंद पुरे सुरवेर सात्विक सांगता मागीर राजस सांगता मागीर तामस सांगता गुण विभाग जाऊन सांगता जाल्यार हंग मात्र एक स्पेशालिटी कसं म्हणल्यार दवाले हंग तामस सुरवेर सांगता राजस सांगता मागीर सात्विक सांगता सुरवेर देव सांगता त्याग मोहवश जाऊन कोण त्याग करता तंतंगले शास्त्र विहित जाऊन वर्णाश्रम धर्म मोहांत पोणो तो तामस ज्ञानी तामस त्यागी म्हणतात तामस गुणांतू तो त्याग केला ते कंची करच्या गतीना त्याग करच्या गतीना म्हणला दावाना मोहवश जाऊन जायवे गत्यस्वे या सकड जाव का म्हणून आम्ही सकड कोर घालले म्हणून ಕೆಲವು जण त्याग करतात ಕೆಲವು सकड ತಂಗल शास्त्र विहित जाऊन शिले काम जीवन अंतु मूंजी ते है पुरा प्रत्येक के शास्त्र विहित जाऊन दावान अंग कर्मकांड सेक्शन अंतु वेदांत दिल्ला ते प्रकार कर्णतिले मोहवश जाऊन तान त्याग केले म्हणजे ते ना दुःखमित्येव यत् कर्म ये कर्म केलरी ये कर्माचरण जल्लरी मक्का देह का श्रम जत्ता ते देखो नक्कते म्हणून सांगून त्याग केले म्हणजे
तसल त्याग दावा खुशी जायना दावाल प्रीती पावचक तक साधिना म्हणून 8 श्लोकान सांगता. उदाहरणक वृंदावनंतू अखंडानंदजी महाराज म्हणून तुम्ही असं ऐकून असो करो. त्यांनी भारी ओढ संत तांगेल शिष्य गिरीशानंदजी महाराज म्हणून त्यांनी आमगेल घरला आयिल्यांती त्यांनी पुढे भागवत सांगताना सांगू आशिले काणी मस्त काणी हो तंतू त्यांनी एक पण सांगिले. एक पण एकलो बायला लोटू जोगोळून घेऊन कसं कीची वैराग्यत काही नक्का गरय नक्का कसले नक्का म्हणून त्याग करून आ वृंदावना वत्ता म्हणून ते वचन बेस्त ते वत्ताना ते श्रावण महिन्यांतू ते पुरा सोना महिना म्हणून सांगून ते भंडार जाता. भंडार म्हळ्यारी प्रत्येक लाईल जन दान धर्म पुरा करून कोण सकड ते बेसले की दवास्थाना सैड अंतू तंग पूरा खाण एक ರೀತಿ अवंगले दुड्डू पूरा दित्तांती हवे बेस्त कई घर वचना म्हणून सांगून घर सोणायला ना ते बेस्ताना पुराण म्हणे ते महिन्यांतू दीस होत कडेरची दीस पुन्हा तशी अशी म्हणून कसले नाही मान करून जण एकादशी म्हणून सांगून पल मस्त म्हणून सांगून जण ते धान दितांती हाका एक भरपूर दुड्ड मिळता भारी लायक म्हणले तो घर सोडले लायक जाले म्हणून. श्रावण महिन जाले कुडले ते वृंदावन जण उणी जल्यांती भंडार उणी जल्ले जणाले म्हणताना काय ना कुडले घरचे उडगास येता. घरले उडगास येऊन पुट्टा फोन करता आमेत रे आम्हाला सांगा आमेत म्हणून सांगून मागीर घरले बाहेर सोडून येता. ते कसल त्याग ते राजस त्याग आणि तामस त्याग वद त्याग कसले कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियते अर्जुन संगम त्यक्त्वा फलं चैव सत्यागः सात्विको मतः. कार्यमित्येव यत्कर्म अर्जुन शास्त्र विहित वर्णाश्रम धर्म फलापेक्ष नत्तिल कोण करते की संगम त्यक्त्वा नियतं क्रियते अर्जुन फला वेरे संगत सोनो कोण य कार्य मिगल कर्तव्य म्हणून कोण करते की ते त्याग फल सोण कोण करते की ते सात्विक. इथे एक म्हळ्यारी न द्वेष्ट कुशलम कर्म कुशलेन अनुषज्यते त्यागी सत्व समाविष्टो मेधावी चिन्ह संशय तक संशय नाके पुरा संशय गेला चिंदी बिंदी जाता. इथे एक म्हळ्यारी तान प्रति काम आपणाल काम या कर्तव्य म्हळ्यार रूपार केल्यारी ते सुलभ जाता आणि दावा खुशी जाता. आणि प्रति काम द्वेष्ट कुशलम तकंचे अकुशल जावो कुशल जावो ते कर्म तका द्वेषना आणि संतोष होईना. हे गंमत काम हे कसं काम हे उगणे काम कसं कष्ट तशी कसले दिसना गरलेगी कितले कष्ट जावो कितले गरलेगी प्राय गेलेल जना पळोवन घेवच्यो भारी कष्ट ते दिसयना तका हे आमगेलं कर्तव्य. आमकां तांणी सानस्तान पळयला तांकां आमी ओड जाताना आमी तांगेले चेरडू बरी पळोवक तांगेले चेरडू पण ते सांगून ते रुपारी पळयता त्यांनी. ते म्हणल्यारी नही देहभृता शक्यम त्यक्तुम कर्माणि शेषतः यस्तु कर्मफल त्यागी सत्यागी त्यभिधीयते. तुम्ही कसं पळयत असती कर्म विभागांत आम्ही 3 अध्यायांतू पळयला नाही कश्चित क्षणमपि जातो तिष्ठती कर्म कृत एक मोमेंट तय आमका काम करण्यातील बैस जायना नाही कश्चित क्षणमपि एक क्षण तय कोणाके काम करण्यातील बैसू जायना. ते चांग देव अपा सांगता नाही देहभृता शरीरधारी त्यक्तुम कर्माणि अशेषतः कर्म करण्यातील एक क्षण तय बैसू जायना यस्तु कर्म फल त्यागी सत्यागी त्यभिधीयते. ते देखो न कोण कर्म करता कशी करता करता ತಂತಂಗಲ್ ಸ್ವಭಾವ ಒಂದನು ಪ್ರತಿ कर्माचे फल दावा सम देव सांगता तक्का कसली दोष ना दल्लरी कामाने दवरन कोण करते की तंका 3 नमुन्याचे फल असं कसं सकड अनिष्टमिष्टम मिश्रम च त्रिविधम कर्मण फलम भवत्यत्यागिनां प्रेत्य न तो संन्यासिनां क्वचित. संन्यासी कोण कर्म फल संन्यास करता तंक ते लगावना हे आता सांगचे श्लोको जलरी कोण
कर्मा फलावर अंटवता तांकां 3 नमुन्याचे फल त्यांनी अनुभवसोका जाता. तांगेल शरीर सोडल्या नंतर कसं सकड अनिष्टम इष्टम मिश्रम. एक त्यांनी चांग कर्म केले म्हणजे इष्ट जावन आशिल तांकां सुख भोग सकड मेळटा, ना जाल्यार अनिष्ट मेळटा. त्यांनी केलेलं कर्म निषिद्ध कर्म म्हणजे अनिष्ट कर्म जाल्यार तांकां अनिष्ट फल मेळटा. आणि मिश्र मिश्र म्हळ्यार अशें येदेच पापय केला येदे पुण्य केला असं सकड जावन ताजे फल अंटूनच म्हणजे जाल्यार मृत्यू लोकांत तुची अपास मनीस जावन येदे सुख असल नमुन्याचे एक फल मेळटा तांकां म्हणून सांगला. आता आम्ही कसं पळयत म्हळ्यार एका तुकुन 12 श्लोक ताय देवान एका तुकुन संच अध्याय ताजे असं म्हणजे एक एसेन्स अंग दिला. सान करून क्रोडीकरण रूपारी एका तुकुन सममना करून घेईन ती एका तुकुन संच अध्यायाचे कर्म विभागाचे एसेन्स देवान एका तुकुन 12 श्लोक त्या हे अध्यायांत दिला. तांतूय ताजी क्रक्स म्हळ्यार ताजी मेन पिल्लर मेन क्रक्स म्हणटा ती त्या कसले संच श्लोक ते मना करून घेवका. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्था निश्चितं मतमुत्तमं. दवाले अभिप्राय ताजी तेकड विंगड कसले ना दवाले ओके ओके एका तुकुन संच अध्यायाचे भगवद्गीतेचे मेन क्रक्स मेन अंडरलाईंग करंट कसं म्हळ्यार एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्था निश्चितं मतमुत्तमं. आता आम्ही नेक्स्ट एक सेक्शन आवच्या कसं म्हळ्यार 13 तुकुन 17 18 म्हणून येतं. 13 तुकुन 18 ज्ञान विभाग म्हणतात ते भगवद्गीतेचे. ते 13 तुकुन 18 ते ज्ञान विभागाचे तज्जे एक अध्यायाचे सार कसं म्हणून पळया. ते देव 13 तुकुन 18 श्लोकात आता सांगतस. देव सांगता प्रति कर्म बंधना तुकुन बाधित जायनतिले भायर येवका जाल्यार ज्ञानवंत जावका. ज्ञानवंत म्हळ्यार कसल नमुने नॉलेज जावका आमकां पळयंती ऐकयंती. पंचैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतांते प्रोक्तानि सिद्धये सर्व कर्मणाम. ते हांव सांगता कशी ज्ञानवंत जावन कर्म करचे म्हणून हांव तुमकां सांगून दिता. म्हणून 14 श्लोकान सांगता अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथक विधम विविधाश्च पृथक चेष्ट दैवं चैवात्र पंचमं. कंचे काम करका जाल्यार 5 कसं सकड ते अधिष्ठानम म्हळ्यार ते कोरूक एक जागो प्लेस ऑफ ऍक्टिव्हिटी एक ऍक्शन म्हणतात ते 5 घटक असतात ते मना करून घेवका. ते एक प्लेस ऑफ ऍक्टिव्हिटी मागीर करता म्हळ्यार डुअर कोण करता कितें तो मनीस. मागीर करणम म्हळ्यार ताजे इन्स्ट्रुमेंट्स कोरूक. मागीर पृथक विधम विंगड विधान विंगड एंडेवर्स म्हणतात प्रयत्न विविधाश्च पृथक चेष्टम देवम चैवात्र पंचमम. 4 जाले पंचाच कोण देव देवाल परमिशन नतिले कंचे साधिना. हे आम्ही हरे कृष्णा ते देखून हे 5 घटक आम्ही मना करून घेवका. कंची काम करून पळयंती. शरीर वांग मनोवीर्य कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचेते तस्य हेतवः. शरीर काया वाचा मनसा आम्ही कंचे काम करूया कंचे कर्म जेवतो तक्का न्यायं वा विपरीतं वा वाईट काम जेवो अन्याय काम जेवो हे 5 जायीची. अंतु दावाले सुपर सोल म्हणतात ती दावाल परमिशन नतिले साध्य ना. या 4 असून
पंचाचे दावाले 13 अध्याय दावान सांगला उपद्रष्टा हनुमंताच्या भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेती चाप्युक्तो देहेस्मिन पुरुष पर. उपद्रष्टा हनुमंता तो पळयतालो कंटिन्युअस जावन तो ही इज द सियर अँड ही इज द परमिटर. हनुमंता म्हळ्यार ताणे परमिशन दिनी म्हणजे हे खंयचेय काम जेवतो न्याय जेवतो विपरीत जावो मागीर काया वाचा मनसा जावो एक चोरवणे काम जाल्यार एक मनीस. हरे कृष्णा. ते देखो नो खंयचेय काम जेवता न्याय जावो हे 5 घटक जावका आणि मेन खंयचे आमी मना करून घेवका म्हळ्यार दावाले परमिशन जावका. ते देखो नो तत्रैवं सति कर्तारम आत्मानं केवलं तु यः पश्यत्य कृत बुद्धित्वात् न स पश्यति दुर्मती. ऐकत ना ते देखो नो कोण आपण करता म्हणून सांगून कर्तृ आम करता म्हणून सांगून कोण म्हणाले की तो अविवेकी तक सले तिಳುವಳಿಕನಾ न स पश्यति दुर्मती तक बुद्धीना म्हणून सांगून मतीना म्हणून देव अंग सांगतस. आणि या ज्ञान विभागाचे क्रक्स ऐकतच ना क्रक्स कसं म्हळ्यार यस्य नाहंकृतो भावो बुद्धिर यस्य न लिप्यते हत्वापि स इमा लोकान न हंती न निबध्यते. कोणेही जावो एक विमूढात्मा कसं लेखता अहंकार विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते. आपण करता म्हणून लेखता आपल्यान करचे नाही तागेले स्वभाव जन्य जावन आशिल्ले ते इच्छेक दावान प्रकृती मुखांतर करोचे दावान परमिशन दिले मात्र करचे. ते देखून आपल्यान केलेले नाही म्हळेले ते भावन कोण दवरून घेवन करत की यस्य नाहंकृतो भाव कोणाक अहंकार म्हळ्यार भाव नातील हांव करता म्हळेल बुद्धी ना की ताणे हत्वापि स इमा लोकान न हंती ना निबध्यते. सगळे लोक आशिल जणा काही जीश मारनो ताणे ना फक्त पाप अंटवना अनुभव करका अगतीपणा पाप म्हणून देवांग सांगता. हे आता हे ज्ञान विभागाचे मेन क्रक्स. ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणम कर्म करतेती त्रिविध कर्म संग्रह. आता देव कसं सांगता म्हळ्यार आणि मुखारी देव सांगता पुराय तीन मनस 3 गुणा वंदोन ते हांव तुमकां सांगता म्हणून एक साधकाक कशी कर्म करता करता देव पावी येता कर्म करता करता ज्ञान येता ज्ञान मुखांतर मागीर भक्ती येता खंयचे एक डिवोटी लायक ओटो संग जावन कशी एक साधक भक्ती पथांत कशी येता म्हणून सांगून अगूर ते स्टेप बाय स्टेप प्रकार देव 19th श्लोकातून सांगता 19-40 ताई दावाले कशी ते एक भक्त जत्ता एक साधक म्हणून सांगून ताजे क्रोडीकरण दितस. अंतू देव कसं करता म्हळ्यार ज्ञान कर्म करता म्हळ्यार ज्ञान नॉलेज ते जे 3 विभाग सांगतस सात्विक ज्ञान राजस ज्ञान आणि तामस ज्ञान. तशीची करता ते डुअर कोण तो सात्विक की राजसिक की तामसिक की तेजे विवरण दिता. ते सकड वाजून पळयंती हांव अन्य क्लासा काढता त्यांना सुलभ जाता तुमका. आजी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजीले आविर्भाव दिवस ते देखून तांगेले एक काणी हांव माझे ऐकलेले ते एक सांगता. कसं म्हळ्यार विवेक जावका आमका कर्तव्यानी ती मे पारता म्हणता पळय देव हे गेले कर्तव्य आणि हे विवेक नसले त्याज्य म्हळ्यार त्याग ते कसले अगत्यपण दावा खुशी जायना आणि म्हळ्याक कसं म्हळ्यार दावा खुशी करचे की तरी जावका म्हळ्यार तांगेले काणी कसं म्हळ्यार एक पंत एक ब्रह्मचारी आशिल खंय तांगेले आश्रमांतू तेन्ना तांकां कडेर म्हणटाना हुशार ना जात काय कसं की एक
ओड्याक रोग येऊन त्यांनी मरता म्हणून सांगता डॉक्टरानं तांका एक इच्छी जातके इतले काळ मटारा बिल नमे नवद्वीपांत जल्लल काणी मायापुरांतो ते त्यांनी ತಂಗೆಲೆ गुरुला सांगता के भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर जी ला की सांगता के आम मिगल जल्ली ना कडेरे का अम्मा पळो नेऊ म्हणून सांगते त्यांना त्यांनी सांगता के ना अम्मा पळोचे वच्चू ना तू अंग सेव केलेला अंगा तू मोरका म्हणतात त्यांना त्यांनी सांगता के अशी कोरणुकांती आम्ही कडेर अम्मा पळोन येता इतकी काळ आम सेवी करणे आणि आम कशी म्हणून अम्मा पळोन खंडित येता म्हणतात त्यांनी सांगता के नक्का अम्मा पळयला री इथे तुम्ही सोना म्हणताना अम्मा पळयला री तू अम्माला मोहा पोणो मागेरी येऊचे जाय ना तुका ते देखून वच्ची नका म्हणतात तशीची कडेरी 2 दिवस जेव्हा 1 दिवसांत मरता म्हणून डॉक्टरान सांगताना तांका ओर गरले ओर सोडी म्हणते ठाकूरजी त्यांना तो नक्क म्हणते नक्का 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 म्हणे वच्चे ना कडे काला तुम्ही गेला अंगा जीव सोडता अंगा शरीर त्याग करता म्हणताना नक्का ताक ओर सोडी अंत गेल कलकत्ता ओर सोडी अंती म्हणून सांगताना ऐकही ना काही त्यांना गुरु महाराज त्यांना सेवका पुरा सांगता काही कशी पण इथं करून ट्रेनावर बेस करून सोडी अंती प्रकार सकाळी ओट्टू करून धोरण ट्रेनावर बेस करायचं ट्रेना भितर बेस करून अर्ध वाटेर तो ट्रेनारी मरत त्यांना ते सेवक पुरा येऊन निमगयता काही गुरु महाराजाला इत्याक तुम्ही तशी केले दान कडेर म्हणताना ओप्पनी मुता तगल गरले वच्चक जलेरी तू सुरवेर सोणी तू इथे तशी केले म्हणताना त्यांनी रोणू त्यांनी सांगता काही गुरु महाराज इत्याक म्हणल्यारी सुरेर तक आशशील आवसू ते वच्चक त्यांना तो आवसूल मोहा पण ते आवसूल ಒಟ್ಟು ते शरीर त्याग करताना तका अंग पुरा केलेलं साधन आहे पोल वत्तशील अत्त तका अंगाचे ध्यान तक्का व समळ सांगताना तक मन नाशिले तो ट्रेन अरवतान तगेल मन तगेल भाव पूर तगेले अंग आशिले मटांतो ते देखून भाव मुख्य म्हणून सांगून वाटेर मेळ्ळेर लेकना खंय मरत की खंय शरीर सोडत की म्हळ्यार ते एक ये नाही कारण नाही का एक कसं म्हळ्यार तगेल भाव केदनाई खंय असती थंय ते अंतकालेच मामेव स्मरण मुक्त कले बरं ताणे तगेल शरीर सोडताना तगेल भाव पुरांग आशिले अयो हांव तेय पुणे सोडत आशिल्लो मठान तू आशिल्लो ते देखून खंडित होतो देवा पावला म्हणून ते प्रकार आम्ही कसं करता म्हळ्यार आम्ही कसं मना करून घेऊ का म्हळ्यार आजी चांग दिसांतू आमगेल भाव ते त्याग करताना जेव्हा कसले जेव्हा आमगेल ते कर्तव्य आमगेले म्हणून सांगून आम्ही ते मना करून घेऊन त्याग दवाल कितेर करचे दवाल कितेरी आम्ही प्रति काम करचे म्हणून ते भावनेर केली म्हणजे री दावा खुश पावची म्हणजे री आमका दावाले साक्षात्कार जाता म्हळ्यार हे पाठ आम्ही अंतकून शिक्का आणि वरलेला मी कशी एक साधक तगेले कर्म मार्ग तुकून मुखार वचून ज्ञान मार्ग घेऊन मागीर भक्ती मार्ग येता म्हणून 19th श्लोक तुकून पाय आम्ही पळोया पाय नाही परा तसा म्हणून आम्ही मना करून घे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 ग्रेस जननी माताजी